नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव प्रीती आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे ट्रू ब्युटी इन्स्पायर्ड मेकअप ट्रान्सफॉर्मेशन, जे की एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे कॉमिक बुकसाठी। जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ते गूगल पण करू शकता। ते webtoon.com वरती अवेलेबल असतं। नॉर्मली त्यांचे कोरियन ड्रामाज ह्याच्यातूनच इन्स्पायर्ड होऊन बनवले जातात। तर आपण या व्हिडिओपासून चालू करूया। तुम्ही कोणता पण प्राइमर यूज करू शकतात ॲज पर युअर स्किन टाइप। जसं तुमचं ऑइली असेल तर मॅट प्राइमर जास्त बेटर पडेल। माझी स्किन कॉम्बिनेशन आहे म्हणून मी हे dewy हायड्रेटिंग प्राइमर घेतलाय। मग आपण हे नेक्स्ट कन्सिलर पॅलेट घेऊया। कलर करेक्टिंग करायचं आपल्याला, त्याच्यामुळे मी पूर्ण ऑरेंज शेड म्हणजे चेहऱ्यावरती लावते। आणि कसं होईल की आपली स्किन थोडीशी डिस्कलरेशनमधून कमी होईल। इवन तर मला आता आधी नाही आहे तसे ॲक्ने पिकने किंवा मग स्कार्स असं काहीच नाही आहे चेहऱ्यावरती, पण स्किनला बॅलन्स करणं खूप जरुरी आहे। मग आपण एक कन्सिलर घेऊया जो की आपण पूर्ण चेहऱ्यावरती लावू शकतो। ह्याच्याऐवजी जर तुम्ही फाउंडेशन घेतलं कोणतं पण dewy, ते पण चालू शकतं। पण मी कन्सिलर ह्याच्यासाठी घेतलं कारण कसं होतं की ते थोडंसं ना असं लाईट वेट फीलिंग पण देतं। फाउंडेशन थोडंसं हेवी वाटायला लागतं चेहऱ्यावरती म्हणून। मग आपण कोणता पण ब्रॉन्झर टाईपचा शेड घेऊया आणि थोडंफार नोज कॉन्टोरिंग करून घेऊया। जर तुम्ही त्यांची नोज बघाल तर ते खूप छोटेसे आणि डेलिकेट नोज टाईप दिसतात। मला पर्सनली माझा नोज जसं आहे तसंच आवडतं म्हणून मी डे टू डे बेसिसवर ते बिलकुल पण नाही करत नोज कॉन्टोरिंग। मी तोच शेड घेतला आणि माझ्या आयलेट्सना पण अप्लाय केला। ॲज अ कॉन्टोर शेड पण समजू शकतात किंवा मग बेस शेड पण बोलू शकतो आपण ह्याला। मग मी हा क्रीस शेड घेतला आणि त्याला एका ब्रशने अप्लाय केला। मी त्याला कॉर्नर ऑफ माय लिडलाच आधी अप्लाय करेन आणि मग थोड्या वेळाने तुम्ही बघाल की मी त्याला अंडर आयला पण अप्लाय करेन, जेणे की थोडी कनेक्टिव्हिटी वाढेल आपल्या आयलेट्सची। नॉर्मली कसं होतं की जेव्हा तुम्ही टॉप ऑफ जे लिडला कलर लावतात आणि त्यालाच कनेक्ट करून अंडर आयला लावतात ना, तर त्याने थोडंसं स्मोकीनेस दिसतं विदाउट आयलायनर। नाही तर नॉर्मली कसं होतं की इंडियन आयलेट्सवरती स्मोकी आयशॅडो इफेक्ट थोडासा कमीच दिसतो कारण आपले आयलेट्स खूप हुडेड असतात। मग मी एक ऑरेंज शेड घेईन आणि त्याला मी एका पेन्सिल ब्रशने अप्लाय केला। हा ब्रश थोडासा रफ आणि स्टिफ आहे। जर तो एक इझी ब्लेंडिंग आउट ब्रश असेल ना तर तो जास्त बेटर पडेल आणि आयशॅडो इफेक्ट थोडा जास्त पे ऑफ होईल। याच्यामध्ये कसं झालेलं कारण तो आयशॅडो ब्रश खूपच रफ आहे, त्याच्यामुळे ब्लेंडिंग थोडीशी डिफिकल्ट आणि हार्ड होत ती। मग मी तो सेकंड क्रीस शेड घेतला आणि त्याला मी एका अँग्युलर ब्रशने अप्लाय केला। हा ब्रश खूप सॉफ्ट आहे आणि स्पेशली हुडेड आयलेट्ससाठी आहे। हा अँग्युलर फ्लफी टाईप ऑफ ब्रश आहे। मी त्याला लिडला अप्लाय केला आणि त्याला थोडंसं स्मोकीनेस दिला आणि थोडंसं क्रीसला पण अप्लाय केलं, ज्याने की थोडं सॉफ्टनेस येईल आपल्या ऑरेंज शेडला, कारण तो ऑरेंज शेड एवढं प्रॉपरली ब्लेंड आउट नव्हता झालेला म्हणून। नेक्स्ट कन्सिलर पॅलेट घेऊया आणि त्याच्यामधला सगळ्यात ब्राइटेस्ट शेड घेऊया। मी त्याला एका अँग्युलर फ्लॅट ब्रशने अप्लाय केलं। मी काही लोकांना बघते की त्यांच्याकडे स्पेसिफिक कट क्रीजसाठी ब्रशेस असतात। जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो यूज कराल तर जास्त बेटर राहील, इन्स्टेड ऑफ असा एक स्टिफ रफ टाईप ऑफ ब्रश आहे हा। तर त्याच्याहून बेटर जर तुमच्याकडे जो आहे तोच यूज करा। बाय द वे माझे हेअर्स थोडे शॉर्ट केले आहेत, तुम्ही जर नोटीस केलं असेल तर, कारण मला काही लोक बोलत होते की जर तू शॉर्ट करत असशील तर त्याच्यावरती व्हिडिओ मी बनवला आहे व्हिडिओ। तुम्ही जर बघितलं नसेल तर माझा लास्ट व्हिडिओ त्याच्यावरतीच आहे की स्वतःचे शॉर्ट बॉब हेअरकट कसा करायचा।
तुम्हाला बघायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देईन. मग मी हा रेड चेरी शेड घेतला आणि त्याला एका छोट्या फ्लॅट ब्रशने अप्लाय केला. जर तुमच्याकडे कोणता फ्लफी फ्लॅट ब्रश असेल ना तर तो बेटर राहील विथ सेटिंग स्प्रे. काय होतं इथे की मला हात थोडासा जास्तच बेंड करायला लागतं बिकॉज हा ब्रश खूप प्रिसाईज आहे. हा नॉर्मली इनर कॉर्नर हायलायटरसाठी वापरला जातो. चॉकलेट शेड घेऊया आणि मी त्याला ॲज अन आयलायनर आपण वापरूया. मी जास्त इंटेन्स काय करणार नाही आहे, फक्त माझे आयलॅशेस ते जे लॅश बँड आहे त्याला थोडंसं टाईट लाईन किंवा मग आपण बोलू शकतो की डार्क करायचा प्रयत्न करेन, ज्याने की ते जे आयलॅशेस थोडेसे थिक दिसून येतील. कर्ल करून घेतले. हे खूप जरुरी स्टेप होता जर तुमचे आयलॅशेस माझ्यासारखे खूप पोकी स्ट्रेट असतील तर म्हणून. मग मी आयलॅशेस फेक लॅशेस अप्लाय करेन ऑफ कॅमेरा. मग आपण हे LA कलरचं ब्रिक नावाचं लिपस्टिक घेतलं आणि ही लिपस्टिक ॲक्च्युली मॅट आहे. जर तुम्ही बघाल ही जर लिप्सवरती अप्लाय केली तर लिप्स खूपच ड्राय दिसतात थोड्या वेळाने. सो मला पर्सनली लिप्ससाठी ना आवडली, पण मी ॲज अ ब्लश खूप यूज करते ह्याला कारण ती खूप जास्त वेळ टिकून राहते. शेड घेतला रेव्हलॉनमधून. हा ॲक्च्युली फर्स्ट लव नावाचा आहे आणि हा वन ऑफ माय बेस्ट परचेज लिपस्टिक आहे. मला खूप आवडतो हा शेड. मी ह्यालाच एक कॉन्टूर शेड म्हणून घेतला कारण हा न्यूड टाईप आहे तर ब्लेंड इन खूप इझिली होता आणि काय हा डुवी टाईप फिनिश देतं. मला नॉर्मली असे प्रॉडक्ट्स खूप आवडतात जे की नॅचरल ग्लो देतात तुमच्या स्किनवरती. मस्करा आपण हा मेबेलिनचा कोलोसल ब्लॅक मस्करा घेऊया. हा एक वॉटरप्रूफ मस्करा आहे. तुम्हाला जर सपोर्ट करायचा असेल तर खूप सारे असे छोटे मोठे बिझनेसेस पण आहेत जे की मस्करा बनवतात आणि त्यांची क्वालिटी खूप चांगली असते. जर तुमच्या लोकल शॉपमध्ये कोणता असं असेल तर त्याला जास्त सपोर्ट करा.
आणि मी ॲज अ लिपस्टिक म्हणून यावेळेला अप्लाय करेन ह्याला. हा शेड खूप ब्युटिफुल दिसतो. जर तुमची स्किन टोन माझ्यासारखी ब्राऊन इंडियन स्किन टोन असेल तर एकदम परफेक्ट मॅच आहे. आणि हां, एकदम असं वाटतं की मी लिप ग्लॉस अप्लाय केलं आहे, एवढं लाईट वेट आहे हे रेव्हलॉनचे लिपस्टिक. सिरियसली तुम्हाला ट्राय केले पाहिजेत. मग मी हा लॅक्मेचा एनरिच लिप क्रेयॉन घेतला आणि मी त्याला सेंटर ऑफ माय लिप्सला अप्लाय करेन. आणि कसं आहे की त्याला एका ब्रशने नंतर ब्लेंड आउट पण करेन. हे कसं आपल्याला रेडियंट लिप्सचं थोडंसं इफेक्ट देईल. इवन दो माझे लिप्स कोरियन लोकांसारखे नाहीत, पण आपण ट्राय तरी करूया. तर हे आपलं एक फिनिश लुक आहे. आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा कम्प्लिटली यंग यूथफुल ग्लोई स्किन फिनिश लुक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणे की तुम्ही कोणता पण माझा फ्युचर अपलोड मिस नाही करू शकणार. आणि थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. जर जमलं तर प्लीज मला सोशल मीडियावरती पण फॉलो करा आणि बाय.